नमस्कार मित्रांनो, फक्त मार्केट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी स्टॉक मार्केट विषयी दररोज नवनवीन व्हिडिओ आणत असतो मराठीमधून. अजून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जर तुम्ही हे शेअर्स व्हिडिओ बघितले नसेल तर पाहून घ्या. IPO बद्दल पण एक व्हिडिओ बनवला, झोमॅटोचा IPO, ते पण बघू शकता तुम्ही. हे सर्व व्हिडिओ पाहून स्वतःला अपडेट करू शकता. तर आता आपल्याला आपल्या नॉर्मल स्क्रीनवरती, तर आता TCSला सोडा म्हणताना त्याला ज्यातनं एक्झिट किंवा बाहेर पडायचं नाही. आपल्याला फक्त सांगण्याचा अर्थ तेवढंच की त्याला जेवढचं आता लक्ष काढा, अजून ह्या स्टॉकवरती लक्ष ठेवा, कारण आता तरी TCSचे नंबर रिझल्ट येऊन गेलेला आहे. आता ह्या स्टॉकचे रिझल्ट येणार आहेत. कसे येणार ते बघूया. अजून हे स्टॉक्स फंडामेंटली खूप म्हणजे खूप स्ट्रॉंग्स आहेत, मल्टीबॅगर आहेत. अजून एक दोन वेळेस नंबर ह्याचे खराब पण आले तरी काय प्रॉब्लेम नाही, चाललं जातं. तुम्हाला म्हटलं की असे काही स्टॉक्स कंपन्या आहेत की 2-3 वेळा त्यांचे नंबर जरी खराब आले तरी त्यांना सर्व लोक होल्ड करतात, कारण ते थोड्या दिवसांनंतर रिकव्हरी करणारे स्टॉक्स असतात. सगळे फंडामेंटली स्ट्रॉंग असल्यामुळे ते रिकव्हरी केली जाते. तर पहिला स्टॉक्सवर त्या तुम्हाला नजर ठेवायचं उद्या, ते म्हणजे अनन्य सुपर मार्केट म्हणजे डीमार्ट. ह्या नावाने तुम्ही ओळखत असेल. हे डीमार्टचं उद्या रिझल्ट येणार आहेत. तर रिझल्ट कसे येतील बघायचं आहे. सर्वांचं लक्ष ह्याच्याकडेच असेल. तुम्ही म्हणत असाल मार्केट बंद असतं, पण मार्केट बंद असेल पण रिझल्ट हे कंटिन्यू येत असतात. रिझल्टचं काय प्रॉब्लेम नाही आहे, रिझल्टला सुट्टी नसतं. मार्केट भले बंद असतं पण बाकीची ॲक्टिव्हिटी हे सुरूच असतात. त्याच्यामुळं आपण स्टॉक मार्केटमध्ये सतत अपडेट असायला पाहिजे. तर उद्या ह्याचे रिझल्ट कसे येतात बघूया आपण. आज बघू शकता नॉर्मलीच होतं 0.27%ला. हे खूप स्ट्रॉंग शेअर्स आहे, मल्टीबॅगर स्टॉक्स आहे. अजून हे आता ज्या निफ्टी 50मध्ये येण्याचे पण चान्सेस, मी व्हिडिओ बनवलं होतं, तुम्हाला माहीत आहे की हे निफ्टी 50 येण्याचं ह्याचे चान्सेस पण आहेत. अजून हे येणार आहे का नाही हे ऑगस्टमध्ये आपल्याला समजेल, कारण त्याचं एपोनामध्ये आपलं जर त्याला ॲडिंग भेटलं तर ते येऊ शकतं. जरी निफ्टी 50मध्ये आलं नसलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. हे खूप स्ट्रॉंग शेअर्स आहे, कधी ना कधी पुढे रिटर्न्स देतच जाणार आहे. तुम्ही बघू शकता 3,380 रुपये प्राईस आहे सध्या. आता मॅक्झिमम चार्ट पॅटर्न दाखवतो तुम्हाला. बघू शकता तुम्ही कसं अपट्रेंडमध्ये बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर चार्ट पॅटर्न आहे. जरी समजा जरी उद्या नंबर जर खराब आले तरी कंपनी हे खूप स्ट्रॉंग्स आहे. ह्यात तुम्ही प्लीज होल्ड करा, एक्झिट करायला किंवा बाय सेल करायला जाऊ नका. तुम्ही वाटल्यास जर कंपनीचं रिझल्ट चांगले नाही आले, अजून डाऊन म्हणजे पडलं 4-5%, 4-5%, 10%, तरी तुम्ही बाय करू शकता. असलं स्टॉक्स आहे. आता सध्या मार्केट हा टॉप लेवल आहे, पण हे असे शेअर्स आहेत की रिकव्हरी करणारे स्टॉक्स आहेत. कधी ना थोडंसं टाईम होईल, पण हे सर्व स्टॉक्स हे शेवटी वरती जाणार आहेत. थोडंसं तुम्हाला टाईम देता आलं पाहिजे, इतकंच की जरी हे निफ्टी 50मध्ये नाही झालं, आपले जर इच्छा असते की ते व्हायचं, जरी न्यूज आलं की आता हे निफ्टी 50मध्ये नाही होणार, काय फरक पडणार नाही आपल्याला. आपण कंटिन्यू ह्याला होल्ड करण्यासारखं स्टॉक्स आहे. तर दुसरं स्टॉक्स बघूया आपण आता. त्याच्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे इन्फोसिस. हे पण IT सेक्टरमधलं दिग्गज स्टॉक आहे. TCS नंतर हेच कंपनी दुसऱ्या नंबरला आहे. तरी काही फरक पडत नाही, 2 नंबरला आहे म्हणून. काय ह्यांचं दोघात कॉम्पिटिशन चालूच असतं, 1 नंबर 2 नंबर. आज पण नॉर्मलीच आहे. बघू शकता चार्ट पॅटर्नमध्ये बघू शकता 1,564 रुपये प्राईस आहे सध्या. आता 1,400-1,500च्या जर करीब आलं तर बोनस देण्याची हिस्ट्रीनुसार म्हटलं तर हे बोनस देतं. आता तरी सध्या तसं काय न्यूज वगैरे रिपोर्ट नाही आहे. भविष्य पुढच्या क्वार्टरमध्ये बोनस देण्याची शक्यता आहे. बघूया, भेटलं तर भेटलं. त्याच्यासाठी काय आपल्याला स्टॉक्स बाय किंवा सेल करायचं नाही आहे.
जर तुम्ही चांगल्या शेअर्समध्ये जर निवेश करत असाल तर ते ऑटोमॅटिकली तुम्हाला बोनस बायबॅक डिव्हिडंड हे ऑटोमॅटिकली भेटतात. तर ह्याच्यावरती पण तुम्हाला नजर ठेवायचं. आता ह्याचे पण नंबर्स कसे असतात, ह्याचे पण जर समजा नंबर चांगले नाही आले, खराब आले, तरी तुम्ही होल्ड करू शकता. हे पण खूप स्ट्रॉंग शेअर्स आहे. ह्याला पण 2-3 वेळा नंबर खराब आले तरी मार्केट माफ करतं. मोठमोठे लोक होल्ड करतात ह्यात पण. ह्याचं पण मॅक्झिमम शेअर पॅटर्न बघू शकता तुम्ही. कसं स्लो चालतं पण वरती चार्ट पॅटर्न आता सध्या टॉपवरती आहे. हे पण बोनस देण्यासाठी खूप फेमस आहे. खूप वेळा बोनस दिलेला आहे, करोडपती लोकाला केलेला आहे. तर बघू शकता तर ह्याच्यावरती फायनल रिझल्ट किती 14 जुलैला रिझल्ट आहे त्याचे. ह्याच्यावरती तुम्हाला 14 जुलैपर्यंत वॉच लिस्टमध्ये ॲड करून ठेवायचं आहे. ह्याच्यावरती तुम्ही आता नजर ठेवायची आहे. तर बघू शकता कंपनी डिव्हिडंड आता काय रिकमेंड नाही आहे, तर डिव्हिडंड पण देते कंपनी चांगलं. डीमार्ट आतापर्यंत डिव्हिडंड दिलेलं नाही आहे. डिव्हिडंड दिलं म्हणजे काय खराब नाही, त्याचं हिस्ट्रीत आतापर्यंत डिव्हिडंड दिलेलं नाही, पण हे कंपनी चांगलं डिव्हिडंड पण देते. बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर बघूया डिलेवरी पर्सेंट आज नॉर्मली किती आहे. तर बघू शकता 48% डिलेवरी उचललेलं आहे आज. चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर तिसरा कंपनी आहे ते म्हणजे टाटा लेक्सेस. टाटा ग्रुपचं कंपनी आहे. हे पण आधी मिड कॅपमध्ये होतं, आता लार्ज कॅपमध्ये झालेलं आहे. हे पण खूप फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर आहे. आय टीमध्ये इलेक्ट्रिकल व्हेकलचं साठी हे काम केलं जातं. खूप ह्याला भविष्यात फायदा होणार आहे इलेक्ट्रिकल व्हेकलमुळं, इलेक्ट्रिशियन गाड्यामुळं. बघू शकता तुम्ही आज 2.5% पडलेला आहे 6 महिन्यात. बघू शकता तुम्ही 100% रिटर्न दिलेला, म्हणजे पैसा डबल झालेला आहे. 6 महिन्यात पैसा कंपनीचा, लोकांचा पैसा डबल केलेला आहे. 1 वर्षात 130% बघू शकता तुम्ही. 5 वर्षामध्ये बघू शकता तुम्ही 427% रिटर्न बघू शकता तुम्ही. एक नॉर्मली चालू होतं इथंपर्यंत आणि सडनली जंप आलं. हे सगळं पुढचं भविष्याचं विचार करून ह्यात निवेश करत असतात. ह्याचं जास्त म्हणजे इलेक्ट्रिशियन व्हेकलमुळे जास्त ह्याच्याकडं बघितलं जातं. तुम्ही बघू शकता तुम्ही इथं कसं एकदम सडनली जंप घेतलेलं आहे ह्या वर्षीच. जर मॅक्झिमम म्हटलं तर 35 रुपये 99 पासून आहे, पण जास्त म्हटलं तर 1 वर्षातच जास्त रिटर्न दिलेलं आहे. बघू शकता 1 वर्षात किती 363% रिटर्न दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही. हे पण खूप मल्टीबॅगर स्टॉक आहे, फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स आहे. 5 वर्षामध्ये बघू शकता 427% 427% रिटर्न दिलेलं आहे. इतके दिवस काय कंपनी काहीच नॉर्मलीच बघू शकता तुम्ही. इथं इतके दिवस नॉर्मलीच होतं, इथं पण एका बॉक्समध्येच, पण इथं एकदमही सडनली जंप आलेला आहे. ते मागच्या बारीचे क्वार्टरचे रिझल्ट पण ह्याचे खूप चांगले होते, आउटस्टँडिंग नंबर होते. 5 स्टार म्हटलं तरी काय हरकत नाही, खूप चांगले. ह्या बारीस पण 100% वाढलेलं आहे ह्याचं पण. आता बघूया, जरी ह्याचे नंबर खराब आले तरी काय प्रॉब्लेम नाही, ह्याच्यावरती पण तुम्ही होल्ड करू शकता. हे पण लॉंग टर्मसाठी चांगले शेअर्स आहे. जरी एक्सपेक्टेशननुसार चांगले नंबर नाही आले, जर प्रॉफिट बुकिंग होऊ शकतं ह्या तिन्ही स्टॉक्समध्ये. तर तिन्ही स्टॉकमध्ये जर प्रॉफिट बुकिंग झालं तर तुम्ही तिन्ही बॉक्समध्ये इन्स्टॉलमेंट लावू पण शकता किंवा होल्ड पण करू शकता. आजचा डिलेवरी बघूया आपण. आज डिलेवरी बघू शकता तुम्ही 32% डिलेवरी फक्त. तर बघू शकता ह्याचं पण किती तारखेला रिझल्ट आहे. तर फायनल 15 जुलैला ह्याचे पण रिझल्ट आहेत. ह्याच्यावरती पण 14 जुलैला इन्फोसिसचे आहेत, अजून 15 जुलैला टाटा लेक्सेसचा, अजून उद्या डीमार्टचा रिझल्ट आहेत. ह्या तिन्ही कंपनीवरती तुम्ही वॉच लिस्टमध्ये ॲड करून नजर ठेवायला पाहिजे. हे पण मागच्या क्वार्टरमध्ये 2दा स्पेशल डिव्हिडंड एकदा दिलं तर बघू शकतो तुम्ही. इथं स्पेशल डिव्हिडंड 24 रुपयाचं दिलं आहे, अजून डिव्हिडंड 24 रुपयाचं, म्हणजे बघितलं तर 48 रुपयाचं डिव्हिडंडनं कंपनीनं मागच्या क्वार्टरमध्ये डिव्हिडंडसुद्धा दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही. प्रॉफिट कंपनीचं वाढलं की ऑटोमॅटिकली डिव्हिडंड पण सुद्धा तुम्हाला भेटलं जातं. बघू शकतो डिव्हिडंड देण्यासाठी पण माहिर कंपनी म्हटलं तरी काय हरकत नाही. 2017मध्ये बोनस पण झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर 2018मध्ये 11 रुपयाचं डिव्हिडंड दिलेलं आहे. 19मध्ये 13.5 रुपयाचं. 13 जुलैला 2020मध्ये 16.5 रुपयाचं.
अजून 2021मध्ये जूनमध्ये दोनदा डिव्हिडंड दिलं, पेशंट डिव्हिडंड आणि नॉर्मल डिव्हिडंड. 48 रुपयेचं डिव्हिडंड दिलेलं आहे. जसं ह्याच्यावरनं समजतं की कंपनीचं प्रॉफिट वाढत आहे म्हणून डिव्हिडंड पण वाढत आहे. तुम्हाला मी म्हटलंच आहे, जर कंपनीचं जर प्रॉफिट वाढत असेल तर डिव्हिडंडचं रक्कम पण वाढतं. ह्याच्यावरून आपल्याला समजतं की कंपनीचं डिव्हिडंडवरनं आपल्याला की डिव्हिडंड जर वाढवत असेल तर कंपनी चांगलं परफॉर्मन्स करत आहे असं आपण समजू शकतो. हे डिव्हिडंड कोण देत असतं? जे चांगल्या कंपनी असतात तेच देतात. जे लॉसमध्ये आहेत त्यांच्याकडंच पैसा नाही आहे, कर्जमध्ये बुडले, ते थोडी डिव्हिडंड देणार आहे तुम्हाला कर्ज काढून. जे कंपनीत जर चांगलं चाललं त्याच कंपनीत डिव्हिडंड भेटणार ना तुम्हाला. तर आता डीमॅटचं राहिलं होतं. डीमार्टचं बघूया. डीमार्टमध्ये बघूया. आज बघू शकता 46% डिलेवरी उचललेला आहे, नॉर्मलीच आहे. त्याच्यानंतर कंपनी इन्फॉर्मेशनमध्ये जाऊया, तुम्हाला इथं दाखवतो. तर बघू शकता तुम्ही 10 जुलैला फायनल रिझल्ट आहेत. ह्याच्यावरती उद्या तुम्ही वॉच लिस्टमध्ये ॲड करून तुम्हाला सांगितलंच आहे. बघू शकता इथं 10 जुलैला रिझल्ट आहेत म्हणजे उद्याच. तर तिन्ही कंपनीवरती तुम्ही आता नजर ठेवायला पाहिजे. बघू शकता तुम्हाला मी म्हटलंच होतं की कंपनीनं एकदा पण डिव्हिडंड दिलेलं नाही आहे. बघू शकता तुम्ही. ह्याचा अर्थ असं न झालं की कंपनी खराब झालं असं नाही आहे मित्रांनो. एक कंपनीचं हे असतं, ते सुरू झाल्यापासून डिव्हिडंड कंपनीने दिलेच नाही. त्यांच्या मॅनेजमेंटवरती अवलंबून असतं कंपनीला डिव्हिडंड द्यायचं का नाही द्यायचं, ते आपल्यावरती नाही आहे. डिव्हिडंडला घेऊन काय करायचं आपल्याला? जर कंपनीचा चांगलं प्रॉफिट देत असेल तर डिव्हिडंडपेक्षाही डबल टिबल 5 पटीने म्हटलं तरी रिटर्न जर जास्त भेटत असेल तर डिव्हिडंडचा आशा कशाला करायची, काय गरज आहे? डिव्हिडंड बोनस बायबॅकसाठी आपण कधी स्टॉक बाय किंवा सेल करायचं नसतं, बाय करायला जायचं नसतं. तुम्ही जर चांगल्या स्टॉक्समध्ये भेटलं तर भेटतं. हे डिव्हिडंड हे सगळं देण्याचं मॅनेजमेंटचं ठराव असतं. तुम्ही बघू शकता 2017 पासून कंपनीनं एकदा पण आतापर्यंत डिव्हिडंड दिलेलं नाही आहे. हा की आत्ताच दिले नाही असं नाही आहे. जेव्हापासून सुरू झालं आता 3-4 वर्ष झालं कंपनीनं आता 1 रुपयाचं पण डिव्हिडंड दिलेलं नाही आहे. हे पहिल्यापासूनच हिस्ट्रीमध्ये दिलेलं नाही, तर त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. बघू शकता तुम्ही आता पण किती 3 वर्षामध्ये 450% रिटर्न दिलेलं. अजून काय पाहिजे तुम्हाला? डिव्हिडंडपेक्षाही 4-5 पटीनं जास्त रिटर्न्स भेटलेलं आहे. सांगायचं तात्पर्य इतकंच की डिव्हिडंड बोनस ह्याच्यासाठी आपण कधी निवेश करायचं नाही आहे. आता तुम्ही या तिन्ही कंपनीवरती नजर ठेवा. जरी कंपनीचे नंबर्स खराब आले तरी मित्रांनो प्लीज तुम्ही एक्झिट होऊ नका, होल्ड करा. तुम्हाला काही टाईम गेल्यानंतर ते रिकव्हरी करणारेच आहेत. त्यात एवढं स्टॉक्समध्ये दम आहे की ते रिकवर करणारेच आहेत. व्ही शेपमध्ये रिकव्हरी करणारच आहे ते. त्याच्यामुळे तुम्ही प्लीज प्रॉफिट बुकिंग किंवा हे करू नका, एक्झिट करू नका. शेवटी तुमचं विचार तुम्ही बघू शकता. तुम्हाला काय योग्य विचार वाटतात ते करू शकता. माझं पॉईंटनं तर मी सांगितलेलं आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.